नमस्कार. मी इच्छा कदम. मी अनारी या गावाची आहे. मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा अनारी या शाळेमध्ये इयत्ता 7वी मध्ये शिकत आहे. आज माझी जाणीव विज्ञान, अनुभव विज्ञान या उपक्रमाअंतर्गत गतवर्षी इस्रोमध्ये व यावर्षी नासामध्ये निवड झाली आहे. जाणीव विज्ञान, अनुभव विज्ञान हा उपक्रम आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांनी राबवला होता. आणि तसेच रत्नागिरी जिल्हा परिषदेनेही राबवला होता. त्यामध्ये सन्माननीय मुख्य कार्याधिकारी, उपमुख्य अधिकारी, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी तसेच आपल्या तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी, ग्रामस्थ यांच्यामुळे मला यश मिळाले आहे. खरं सांगायचं म्हणजे मी गेल्या वर्षी इस्रोला जाऊन आले, त्यामध्ये मला खूप काही अनुभवता आलं. सर्वात प्रथम सांगायचं म्हणजे बंगलोरमधील विश्वेश्वरय्या म्युझियम. या म्युझियममध्ये आम्ही खूप सारे उपप्रयोग तसेच खूप सारे मॉडेल्स पाहिले. त्यापैकी आम्हाला खूप काही अनुभवता आलं आणि तेच सर्व अनुभवून आज मी प्रत्येक विद्यार्थ्याला ते सांगून आज कित्येक तरी विद्यार्थी माझ्या शाळेतील एक विद्यार्थी माझ्यासोबत यावर्षी पुन्हा एकदा इस्रोसाठी निवड झालेली आहे आणि गतवर्षी म्हणजे यावर्षी माझी नासासाठी निवड झाली आहे. आणि हे सर्व शक्य असंच झाले नाही, तर यासाठी माझ्या शिक्षक वृंदाने अथोरात मेहनत घेतली आहे. इस्रोमध्ये आम्ही विश्वेश्वरय्या म्युझियम सर्वप्रथम पाहिले. त्यामध्ये आम्ही वेगवेगळे मॉडेल्स, त्यामध्ये विमानाचा शोध असेल, ज्यांनी राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला, ते मेन आम्ही पाहिलं. आम्ही विश्वेश्वरय्या म्युझियममध्ये अजून बियाणांचे शोध असतील किंवा विज्ञानाचे काही खेळ असतील हेही पाहिले. कारण आम्ही जास्त काही पाहू शकलो नाही, कारण आमचा फ्लाईटचा इश्यू होता. त्यानंतर आम्ही त्रिवेंद्रम इथे गेलो. त्रिवेंद्रम इथे आपली इस्रो संस्थेचे मुख्यालय आहे. त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षात रॉकेट लॉन्च पाहिले. आम्हाला खूप आनंद झाला की आम्ही प्रत्यक्षामध्ये रॉकेट लॉन्च पाहिले होते आणि हे सर्व पाहून आम्ही पुन्हा एकदा आमच्या गावी रवाना झालो. एवढं सर्व पाहून आम्हाला गेल्या वर्षी मी इस्रोला जाऊन आले, त्यामुळे मला फक्त यावर्षी नासासाठीच माझी निवड झाली आहे. कारण गेल्या वर्षी मला इस्रोचा अनुभव आला आहे. यावर्षी मी इयत्ता 7वी मध्ये आहे, म्हणून नासाचा अनुभव घेऊ शकते. मी पुढे होऊन UPSC या क्षेत्रामध्ये माझी जाण्याची इच्छा आहे. कारण माझ्या आई-वडिलांचं स्वप्न असं आहे की मी IAS व्हावं आणि तीही माझी इच्छाच आहे. आणि तसेच महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझे गुरुवर्य आणि आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय राज शिर्के सर व आता माझे असणारे विज्ञान विषय तज्ज्ञ मार्गदर्शक खताळ सर, तसेच पदवीधर शिक्षक, सहशिक्षक वीर सर, तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मोहिते सर, या सर्व शिक्षकांची अशीच माझी इच्छा आहे. जशी माझी इच्छा आहे, माझं नावच इच्छा आहे, अशी माझी इच्छा आहे की मला भविष्यामध्ये IAS होऊन माझ्या या रत्नागिरी जिल्ह्याचं तसेच महाराष्ट्र राज्याचं खूप खूप नाव मोठं करायचं आहे आणि मी करणार तर करणार, UPSCच करणार. माझं नाव श्री सीताराम काशीराम कदम. मी ग्रामदेवता पुजारी शाळा समितीचे अध्यक्ष आहे आणि आज खऱ्या अर्थानं आम्हाला एक आनंद वाटतो की आमची सुकन्या कुमारी इच्छा सीताराम कदम हिची गतवर्षी इस्रो आणि यावर्षी नासासाठी आणि संशोधन केंद्राला संस्थेला भेट देण्यासाठी अमेरिकेसाठी सारख्या देशाला ते भेट देणार आहे. याचा खरोखर आम्हाला एक भाग्य आहे की आमची सुकन्या अमेरिकेसारख्या देशामध्ये जाते. त्याचा एक आनंद आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने वाटत आहे.